गौरव, एवढ्या सकाळी कुठे झालास बॅग भरून? नवीन इव्हेंट अनुभवायला. तुम्ही पण येताय ना सोबत? मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला माझ्यासोबत. तर मित्रांनो, आज आपण चाललोय मुंबईमध्ये गोरेगावला. अरे छोटा काश्मीर? आज मी तुम्हाला नेतोय कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक इमॅजिंग फेअरला. तिथे काय काय अनुभवायला मिळतंय चला बघू. या फेअरचा दुसरा आणि शेवटचा दिवस आहे. इथे एंट्री पास घेतली की आपण आत जाऊया. वी हॅव अ लॉट टू एक्सप्लोर टुडे. क्रिएटिव्हिटी एकदम एंट्री गेट पासूनच दिसते. फोटो फेअर मुंबईमध्ये दर 2 वर्षांनी लागते. इथे वेगवेगळ्या कॅमेरा ब्रँड्स, नवीन टेक्नॉलॉजी, नवनवीन फोटोग्राफीच्या ट्रेंड्स बघायला मिळतात. या फोटोग्राफी रिलेटेड विषयांवर सेमिनार्स, एक्सपर्ट टॉक्स हे आणि खूप काही इथे शिकण्यासारखं आहे. हा सेक्शन आहे अल्बम्सचा. वेगवेगळ्या ट्रेंडिंग अल्बम्सचे डिझाईन, त्यांचे रेट, सगळ्याची इथे माहिती मिळते. या फोटो फेअरची खासियत म्हणजे इथे बडिंग फोटोग्राफर्सना खूप एक्सपोजर मिळते. तुम्हाला इथल्या वेगवेगळ्या रेंजच्या लेन्सेस ट्राय करून फोटो काढता येतात. त्यासाठी त्यांनी इथे वेगवेगळे लाईव्ह इव्हेंट्ससुद्धा ऑर्गनाईज केले आहेत. लेटेस्ट मार्केट ट्रेंड्स म्हणजे नवीन एडिटिंग टेक्निक्स, इफेक्ट्स, व्हिडिओग्राफीसाठी उपयोगी असं नवीन टूल्स आणि बरेच काही, म्हणजे एव्हरीथिंग अंडर वन रूफ, अशी या फेअरची संकल्पना आहे. सो ओव्हरऑल, ज्यांना फोटोग्राफीमध्ये सतत काहीतरी नवीन शिकायची आवड आहे, ज्यांना आपली नॉलेज अपडेट करायची आणि टूल्स अपग्रेड करायचे आहेत, त्यांनी या फेअरला नक्की भेट दिली पाहिजे. सध्या मी तरी इथून खूप काही शिकून घरी निघालो आहे. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न विचारा. सी यू सून.